नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गावाकडे चुलीवर बनवली जाणारी पेज आणि कांद्याची भाजी बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. चुलीवरची उकड्या तांदळाची पेज बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी उकळे तांदूळ आणि चवीनुसार जाडं मीठ. तुम्ही हवं तर बारीक मीठ पण वापरू शकता. शेतात जेव्हा तांदूळ पिकतो तेव्हा त्यावर अशा प्रकारचे आवरण असते. याच आवरणामध्ये असताना हे तांदूळ उकडले जातात, म्हणून याला उकडीचे तांदूळ म्हणतात. हे उकडीचे तांदूळ अतिशय पौष्टिक असतात. आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत. आपण चुलीवर पाणी गरम करत ठेवले आहे. आपण पाहू शकतो पाण्याला उकळी आली आहे. थोडं पाणी काढून ठेवू, नंतर लागलं तर घालू. आता आपण यामध्ये तांदूळ घालून टोपावर झाकण ठेवू. आपण असं अर्धच झाकण ठेवणार आहोत. कोकणातील खास वैशिष्ट्य म्हणजे पेज. उकड्या तांदळाची पेज म्हणजे एक संजीवनीच आहे. उन्हाळ्याच्या दिवसात पेज म्हणजे एक प्रकारचे टॉनिकच. दिवसभर शरीरातून निघणाऱ्या घामाच्या धारा, अशातच पेज खाणं म्हणजे शरीरातील पाण्याची पातळी भरून निघते. न्याहारीसाठी उकड्या तांदळाच्या पेजेबरोबर एखादी पालेभाजी, सुका मासा, खारातील मिरची, लोणचं यापैकी काही जरी असलं तरी दिवसभराची पोटाची सोय होते. आपण पाहू शकतो आपला भात बऱ्यापैकी शिजला आहे. आता आपण यामध्ये मीठ घालून ढवळून घेऊ आणि उकळी येऊ देऊ. याला पेजेवरची निवळ म्हणतात. ही निवळ अतिशय पौष्टिक असते आणि पचनासाठी सुद्धा सोपी असते. म्हणून लहान मुलं, म्हातारी माणसं आणि आजारी माणसांना ही निवळ दिली जाते. चला तर मग आपली पेज रेडी आहे. आत्ता आपण कांद्याची भाजी करायला घेऊ. कांद्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी बारीक चिरलेला कांदा, 1 वाटी खोबरं, 1 चमचा मालवणी मसाला आणि चवीनुसार मीठ. आपण एका प्लेटमध्ये बारीक चिरलेला कांदा, किसलेलं खोबरं आणि चवीनुसार मीठ एकजीव करून घेणार आहोत. एकजीव करताना आपण कांदा आणि खोबरं हाताने व्यवस्थित मुरडून घेणार आहोत. आता आपण यामध्ये मालवणी मसाला घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आपली कांद्याची भाजी रेडी आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.